हाय हॅलो, नमस्कार मंडळी. स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, आम्ही स्वामीनारायण मंदिराला दर्शन करण्यासाठी गेलेलो तिथला व्लॉग मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. जसं की तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की आम्ही सगळे फोर व्हीलरने फिरायला गेलेलो, पण गाडीमध्ये ते एवढे सगळे बसत नसल्यामुळे मग आम्ही थोड्या वेळाने जागा चेंज करत होतो. म्हणजे शिवमचे बाबा आणि मी, आम्ही दोघं सोबत टू व्हीलरवरती बऱ्याच दिवसानंतर प्रवास करत होतो. खरं तर खूप छान प्रवास होता. म्हणजे 1.5 ते 2 वर्षानंतर आम्ही दोघंच फक्त टू व्हीलरवरती फिरत होतो. स्वामीनारायण मंदिर हे घरापासून बऱ्याच अंतरावरती असल्यामुळे आम्ही आधी सोमेश्वरवाडीला दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही टू व्हीलरवरती निघालो. तर आम्ही साधारण अर्ध्या पाऊण तासात तिथे पोहोचलो. त्यानंतर स्वामीनारायण मंदिराच्या इथे प्रशस्त असं पार्किंग आहे, खूप चांगली सुविधा आहे पार्किंगची, वॉशरूमची आणि पाण्याची. तर गाडी पार्किंग वगैरे करून आम्ही स्वामीनारायण मंदिराच्या इथे पोहोचलो. खरं तर तुम्ही जर स्वामीनारायण मंदिर कधी बघितलं असेल तर त्याचं स्ट्रक्चर कम्प्लिटली असंच आहे, खूप सुंदर आहे मंदिर. तुम्ही जर पुण्यात असाल आणि सिंहगड रोड जवळ असाल तर आवर्जून एकदा भेट द्या, खूप सुंदर आहे मंदिर. इथून तुम्ही बघू शकताय आणि रविवार असल्यामुळे भरपूर सारी गर्दी सुद्धा होती तिथे. मला जितकेसे सिनेमॅटिक शॉट घेता आलेले आहेत तितके घेतलेले आहेत मी. आणि स्वच्छता म्हणाल तर स्वच्छता खूप सारी, म्हणजे अगदी स्वच्छ आहे सगळं. स्वच्छता अगदी काळजीपूर्वक राखली गेलेली आहे. त्यानंतर तिथल्या काही लोकांचं सांगणं आहे की हे स्वामी नारायणांचे कमलचरण आहेत. आपण जेव्हा एंट्री करतो तेव्हाच दिसतात. खरं तर मंदिरात व्हिडिओ शूटिंगसाठी अलाउड नसल्यामुळे मी मध्ये कोणतंही शूट घेतलेलं नाही आहे, पण बाहेरून तुम्ही बघू शकताय मंदिर किती सुंदर आहे. आणि आम्ही इथे सगळे वरून दर्शन करून आल्यानंतर राधाकृष्णाचं, महादेवाचे वगैरे सगळेच मंदिर आहेत तिथे, एकदा आवर्जून भेट द्या. त्यानंतर आम्ही बाजूलाच असलेल्या जागेत थोडा वेळ बसलो. अगदी शांत असं ठिकाण आहे. त्यानंतर मुलांना खेळण्यासाठी थोडस ऍक्टिव्हिटीज सुद्धा इथे आहे. चार्ज पे करायला लागतो. त्यानंतर मी तिथे काढलेल्या काही रील्स मी स्नेहलता संदीप ऑफिशियल ह्या अकाउंटवरती इंस्टाग्रामला शेअर केलेल्या आहेत, तुम्ही आवर्जून बघू शकताय. मी हा व्हिडिओ बाहेर शूट करत असल्यामुळे तुम्हाला गाड्यांचा आवाज भरपूर येऊ शकतो, त्यासाठी सॉरी. त्यानंतर मला मध्येच एक गाडी दिसलेली, खूप जास्ती प्रमाणात डेकोरेट केलेली होती, म्हणून म्हटलं थोडंसं शूट घ्यावं तिचंसुद्धा. खरं तर असते एखाद्या गोष्टीची हौस. त्यानंतर आम्ही सगळेच एका ठिकाणी वडापाव खाण्यासाठी थांबलेलो नाश्त्यासाठी. तिथे मला दिसलं की काही बऱ्याच अशा गोष्टी होत्या ज्या मेन्शन केलेल्या होत्या, म्हणून म्हटलं छोटासा व्हिडिओ घ्यावा. बघू शकताय तुम्ही. नाश्ता सेंटरच होतं ते, तिथे बऱ्याच काही गोष्टी होत्या. त्यानंतर आमचा परतीचा प्रवास, सुंदर अशी संध्याकाळ आणि परतीचा प्रवास, म्हणजे मस्तच नाही का. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओला लाईक शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. बाय बाय.